10 دیوسال 5000 بیٹھتا تتلانی ما خرچ جاتو نی ما راتو मी साधारण 25000 रुपये 10 दिवसाला 10 दिवसाला महिन्याला म्हणजे 75000 रुपये पेमेंट घेताय. बंधवांना काय सांगता नवीन मुलांना आता व्यवसाय धंदा परवडतो. हा चांगला धंदा परवडतो फक्त करण्याची आपल्या जो मुलांचं काय होतंय संयम नाही. हा संयम म्हणजे ती लगेच वर्षभर केलं की कटून जाते ती. ह्या धंद्यात काय होतं हलून चालत नाही का जागून माणूस. आता मी करतोय तर इथनं मला हलून चालत नाही. सकाळ संध्याकाळी तर यावंच लागतं. कष्ट करायचं कष्ट करायचं पाहिजे. 3-1 लाखाचं आपल्याला शेणखत विकत घ्यावं लागायचं. आले वगैरे आपलं भरपूर असतं. 3 लाख प्रॉफिट मध्ये आणि प्रॉफिट मध्ये 3 लाख उलटा बोनस म्हणायचं. बोनस मंडळी जय जवान जय किसान. आज आपण एक नवीन यशोगाथा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. वय वर्ष 21 परंतु एकदम चांगला आणि उत्तम प्रतीचा गायींचा गोठा त्यांना या ठिकाणी कुशेगाव शेजारील नेर फरतडवाडी या ठिकाणी एकदम उत्तम जातीच्या गायी जोपासल्यात. साधारणतः 35-40 लिटरच्या वरती दूध देणाऱ्या गायी सगळ्या गोठ्यात 6 गायी त्या. पण मित्रांनो तुम्ही गायी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. गायी एकदम जबरदस्त गायी आहेत. 6-6 गायी एकाही गायीला नाव ठेवू शकणार नाही अशा पद्धतीच्या गायी आहेत त्या. आणि जबरदस्त गायी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. तर आपल्या बरोबर आहेत प्रसाद दादा आहेत. वय 21 आहे. कॉलेज बघत हा वडिलोपार्जित शेतीचा व्यवसाय आणि शेतीबरोबर हा जोडधंदा म्हणून करतायत. आणि एक नवीन तरुणांसाठी खरोखर एक चांगला आदर्श यांच्याकडून घेण्यासारखा आहे. आपण दादांबरोबर बोलूया. सगळ्यात प्रथम आपला परिचय द्या. दादा नमस्ते. नमस्ते. थोडक्यात परिचय द्या आपलं. माझं नाव प्रसाद विठ्ठल पवार. गाव फडतरवाडी नियर फडतरवाडी पासून 3-4 किलोमीटर आहे. आता हा गोटा बाबा गायींचा व्यवसाय कसा चालू करावा. आता तुमचं शिक्षण झालेलं आहे. शिक्षण करत असताना गायींचाच गोटा आपण चालू करावा म्हणून कसं तुमच्या डोक्यात आलं किंवा काय. नाही म्हणजे पहिला आमचं मशीनचा प्लांट होता. त्याचा बाकड काळामुळं गायीच मित्राचा गोटा बघून केला. मित्राची गाय बघून गोटा केला. आपण साधारण आता तुमच्या गोट्यात गायी त्या कुठून आणल्यात किंवा कुठून खरेदी केल्यात. ह्या गायी काय तर लोकलच्या 1-2 आहेत. बाकीच्या विकास कडून खरेदी केलेल्या आहेत. आता गोटा सध्या आता गायी 6 गायी आहेत ना आपल्याकडे. हो 6 गायीतून किती महिन्याला किती तुम्हाला प्रॉफिट आहे किंवा किती दूध जात आहे काय. प्रॉफिट महिन्याच 10 दिवसाला सांगतो. मला 10 दिवसाला 50000 भेटतात. त्यातल्या निम्मा खर्च जातो निम्मा राहतात. साधारण 25000 रुपये 10 दिवसाला. 10 दिवसाला महिन्याला म्हणजे 75000 रुपये पेमेंट घ्या. जण म्हणतात की दूध व्यवसाय परवडत नाही तर काय सांगचाल याच्यावरती. तसं दूध व्यवसाय परवडतो. कारण की काय आपल्याला 10 दिवसाला रोटेशन होतं. फिरते पैसे असतात. त्यामुळे धंदा परवडतो. गायींनी दूध दिली ना की धंदा परवडतो. जास्तीत जास्त किती दूध नाही दिली तर तो लॉस मध्ये जातो. बरं असं आहे. आता आपल्या गोट्यात जास्तीत जास्त किती दूध देणारे गाय आहेत काय. आपल्या गोट्यात सगळ्यात जास्तीत जास्त 42 लिटर देणारी ही गाय आहे. आपण ही विकास साळुंकेकडून घेतलेली गाय आहे. त्यांनी आपल्याला 35 गॅरंटी ही गाय दिलेली. 1,90,000 रुपयाला घेतलेली खरेदी आपली. पण इथं अजून आपल्यापाशी 42 लिटर पिळी. साधारण कधी घेतलेली गाय काय. ही 6 महिन्यापूर्वी घेतलेली. असं तुम्हाला आम्हाला सुद्धा असं अजून वाटत नाही की बाबा 40 लिटर गाय दूध देत असतील 42 लिटर देत असतील. नाही देतात. त्यांचं संगोपन केलं ब्रीड असले ना कॅरेक्टर चांगलं की काय देतात दूध. म्हणजे 42 लिटर दिवसाला दूध दिलं ह्या गायीनं. हा दिवसाला. आता 42 लिटर जर दूध आपल्याकडे दिलं पण 1,90,000 म्हणजे 2 लाखाची गाय घेताना तुम्ही एवढं डेअरिंग कसं केलं की बाबा ही 2 लाखाची गाय घेतोय आपण ती दूध देईल नाही देईल. नाही आपल्याला विकास शेटने सांगितलेलं पाहिजे. गाय नाही 35+ तर करणारच गाय. आता गायांचं मार्केट म्हणजे गाया खूप महाग झालेल्या. आता साधारण बँक तुम्ही इथल्या लोकलच्या बी गाय आपल्याकडे बँगलोरच्या गायीत लोकलच्या गायीत काय फरक आहे. आता बँगलोरची गायची दूध देण्याची कॅपॅसिटी जास्त असते. लॉंग टाइम देतात. इथल्या गाय काय होतं की 5-6 महिने दिले की ती कमी जातात. तसं ही टिकून राहते. गाभण राहिले तरी ती चांगल्या चालतात दुधाला. साधारण आता मग महिन्याचं तुम्ही म्हटलं तर तुम्हाला 70-75 हजार रुपये शिल्लक राहतात सगळा खर्च जाऊन. आता ह्यात तुम्ही एकटंच करताय का घरी पण. वडील मी बाकी धारा वगैरे मी स्वतः करतो. किरकोळ असं हातभार वडील लावतात. आता गोट्यामध्ये काय मुक्त गोटा दिसतोय आपला बऱ्यापैकी. मुक्त पण आहे पण दिसत पण आहे. मुक्त गोटा ठेवण्याचं काय कारण. काम कमी लागतं ना मुक्त गोट्यामुळे. हा शेण काढायचं नाही. शेण किती दिवसात ना आपण उचलता काय किंवा.
शेण अजून म्हणजे आपले नवीन स्टार्टअप आहे, त्यामुळे अजून पहिला जसं पडायचं तसं उचलत होतो ना, आता काय पडून दिले. किती दिवस झाला हा गोटा केलाय? हा गोट्याला आता 9-10 महिने. 20 लिटर दूध देणारी गाय एवढी म्हणजे आता सध्याला एवढं दूध देणारी गाय नाहीत, तर कसं तिचं म्हणजे तुमच्याकडे कशी आली किंवा काय? ही गाय म्हणजे त्यांच्या त्यांनी बेंगलोर मधून आणलेली. जर आम्ही बागा गेलो तिथं सात भरपूर गाय होते, आमच्या वडिलांना हीच गाय आवडली. वडील म्हणले काय पण किंमत असू दे, ही गाय घ्यायचीच आपल्याला, घेतली तरी घ्यायची नाही तर आता घ्यायची नाही. मग त्यांना आम्ही सांगितलं बाबा हीच गाय घ्यायची आहे, आपलं एवढं एवढं बजेट आहे. मग त्यांनी दिलं आपल्याला ऍडजस्ट करून. मंडळी बघा, साधारणतः 1 वर्षाच्या आसपास झालेला आहे गोटा. गायींची संभावनी बी चांगली, तब्येतीवर तुम्ही समजू शकताय मुक्त गोटा आहे आणि वय सुद्धा 21 वय. वडील आणि दोघं व्यवसाय करतात. साधारणतः आपल्याला सांगितलं की 10 दिवसाला किती, 10 दिवसाला 50-55 पेमेंट निघत. 10 दिवसाला 50-55 हजाराच्या आसपास पेमेंट निघतं. तर मित्रांनो, महिन्याला 70-80 हजार रुपये कमावणारा हा मुलगा आहे. अनेक जण नोकरी करतात किंवा इतर गोष्टी करतायत, पण आपल्या शेती बरोबर जोडधंदा. आणि आता चाऱ्याचं वगैरे कसं करताय? चारा व्यवस्थापन आपण 2 एकर क्षेत्र या गोट्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात टप्प्यानुसार पीक घेतलं जात. म्हणजे काय काय घेतलं आता चाऱ्याला? घास, मका, कडवळ, जे आपले ज्वारीचं कडवळ वगैरे असते, वाळका वाला मिक्स. मला वाळका वाळका प्रतिभामध्ये काय दिलं जाते? पेड आणि भुसा, मिनरल मिक्सचर. आता कॅल्शियम. आता साधारण तब्येती चांगली आहे गायींच्या? दिवसातून किती वेळा वैरणीचं करताय? 2 सकाळी 1 संध्याकाळी 1 2 टायमिंगला. पुन्हा इकडे बघायचं नाही. आणि पाण्याचं? पाण्याची तिथं कुंड भरून ठेवल्या किती दिवसभर आपोआप जाऊन पेतात. ताण लागलंच पेतात. म्हणजे आता सक्सेसफुली आपला बिझनेस चाललंय. चालय. मंडळी बघा, गाई एकदम बघण्यासारखी आहे की तुम्ही हायवे लगतच आहे, पुशेगाववरनं फलटणला जाताना हायवे लगतच हा गोटा आहे. आणि 6 गायी पण बघण्यासारखे आहेत. इन्व्हेस्टमेंट बी त्यांची मोठी, परंतु उत्पादन बी चांगलं आहे. आणि खरोखर शेतकऱ्याच्या मुलांना असं व्यवसाय करावं आणि आपली आपल्या घराबरोबर आपल्या आई वडिलांना हातभार लावावा अशी माझ्यातर्फे विनंती. नवीन शेतकरी बांधवांना काय सांगता नवीन मुलांना आता व्यवसाय? धंदा परवडतो. हा, चांगला धंदा परवडतो. फक्त करण्याची आपल्या मुलांचं काय होतंय? संयम नाही. संयम म्हणजे ती लगेच वर्षभर केलं की कटवून जाते. ह्या धंद्यात काय होतं? हलून चालत नाही जागून माणूस. आता मी करतोय तर इथं मला हलून चालत नाही. सकाळ संध्याकाळी तर यावंच लागतं. कष्ट करायचं, कष्ट करायचं पाहिजे. यात आजकालची मुलं काय म्हणते, थोडे दिवस आज केलं की लगेच पैसे पैसे पाहिजे. तसं नाही, थोडे दिवस लॉस मध्ये जावं लागतं. संयम महत्वाचा, संयम महत्वाचा आहे. बघा, चांगला शब्द सांगितलं की कुठल्याही धंद्यात आहे ना संयम महत्वाचा आहे. तुम्ही थोडं कष्ट करताल आणि तुमचा हाच धंदा सेट झाला ना, तर तुम्ही कोणालाही ऐकणार नाही. आणि खरोखर धंदा म्हटलं तर मालक आहे. मालक बरोबर. आज तुम्ही नोकरी केली असती बाहेर तर किती कमावलं असतं तुमच्या स्किलनुसार? काय 20-25 हजाराच्या वर काय गेलो नसतो महिन्याला. आता इथं मी 10 दिवसाला तेवढं शिल्लक ठेवतो खर्च जाऊन बाकीचं सगळं. बघा मंडळी, महिन्याला 25-1 हजार रुपये कमावलं असतं म्हटले, पण या दूध व्यवसायात साधारण दादानं सांगितलं की मी 8 आठवड्याला 25 हजार रुपये कमावतोय. म्हणजे सर्वांना व्यवसाय करा, कुठलाही शेतीशी निगडीत व्यवसाय करा. आणि जे आपलं पशुधन आहे, शेती आहे, याच्यावरती आपल्या घराचा उदरनिर्वाह चांगला चालू शकतो. तुम्ही गायी खरेदी केल्या, लोकांना काय सांगताल की कुठल्या पद्धतीच्या गायी खरेदी केल्या पाहिजेत? गाय आपण बेंगलोरच्या खरेदी केल्या आणि आपण कसं पूर्ण गाय घेतल्या. म्हणजे आपण त्यांना सगळं पहिल्यांदा सांगितलं आपला असं असं आहे. लोकल गायींचं काय होतं? लोकल गायी दूध देतात पण लॉंग टाइम देत नाहीत. कमी 4-5 महिने गेले की ते पुन्हा रिवर्स येतात. ही जशी क्वांटिटी म्हणजे टिकून राहतात भरपूर दिवस, त्यामुळे दूध धंद्यात परवडतो ना. म्हणजे 2 गायी सांभाळण्यापेक्षा एकच गाय सांभाळ. त्याच हिशोबाने आम्ही या गाय ठेवल्यात. पहिल्यांदा आमचं चाललेलं 10-15 गाय करायच्या. पुन्हा आमच्या वडील म्हणले 5-6 ठेवू पण चांगले ठेवूया असं. शेतीला म्हणजे शेतीला हे जर शेणखत वगैरे आपल्याला उपयोगी पडतं. साधारणतः शेणखताचं सुद्धा महिन्याला असं विकायचं म्हटलं तरी 10-12 हजार रुपये शेणखताचं बी होत असतं. विकायचं म्हणजे आपले क्षेत्र जास्त आहे, 10-12 एकर क्षेत्र आहे. आपल्याला घरेलू सगळं लागतं. म्हणजे हा बोनस आहे तुमचं खत बाहेरनं जे आणायचं काय वर्षाला शेणखताचं? वर्षाला आपलं 3-1 लाखाचं आपल्याला शेणखत विकत घ्यावं लागायचं. आलं वगैरे आपलं भरपूर असतं. 3 लाख प्रॉफिट मध्ये. प्रॉफिट मध्ये 3 लाख उलटा बोनस म्हणायचं. बोनस. बघा, चांगली माहिती दिली मित्रांनो. आपण जेवढं समजा मी आता मी 20 हजाराचा पगार कमवतोय, म्हणजे माझं बारदोनी किती झालं? बारदोनी 24-2,40,000. मित्रांनो, शेणाचं पैसे त्यांचं 3 लाख रुपये होत्यात. म्हणजे तुम्ही विचार करा की धंदा करायचा की नोकरी करायची. एक माझ्यावरून उदाहरण सांगितलं तुम्हाला.
सुंदर माहिती दिली दादांना, दादांनी दादांसाठी एक लाईक जरूर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका.